एस मॉडिफिकेशनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही माझ्या मागं बघताय Volvo S60 ही 2015ची गाडी आहे. ही गाडी पुण्यामधून आपल्याकडे आलेली होती आणि कस्टमरची या गाडीच्या सस्पेन्शनच्या बाबतीमध्ये कंप्लेंट होती. सस्पेन्शनमधून खूप आवाज येत होता आणि कस्टमरला असं वाटत होतं की गाडी राईटला किंवा लेफ्टला एका साईडला ओढते आहे. गाडीची ट्रायल घेतल्यानंतर मलासुद्धा तो प्रॉब्लेम गाडीमध्ये जाणवला. मलासुद्धा गाडी राईटला आणि ठराविक ठिकाणी लेफ्टला ओढते असं जाणवत होतं आणि गाडीमध्ये सस्पेन्शनचा आवाज खूप होता. त्यासाठी कस्टमरला आम्ही सजेस्ट केलं की सस्पेन्शन काम गाडीच्या फ्रंटमध्ये करणं गरजेचं होतं. त्यामध्ये आम्ही कस्टमरला फ्रंटचे शॉक ऑब्झर्वरचे स्ट्रट किट, त्याचे स्ट्रट माउंट, त्याचे रबर पार्ट्स, त्यानंतर लो राम, त्यानंतर रॅक एंड, टायर रॉड एंड, स्टॅबिलायझर लिंक, स्टॅबिलायझर बुश हे पार्ट रिप्लेस करून दिले. त्याचबरोबर आम्ही गाडीचा स्टेअरिंग रॅक जो होता त्या स्टेअरिंग रॅकमध्ये प्ले असल्यामुळं गाडी लेफ्टला जाणे किंवा राईटला जाणे हा गाडीमध्ये प्रॉब्लेम येत होता. तो सुद्धा कस्टमरला सॉल्व करून दिला. या गाडीमध्ये स्टेअरिंग रॅक रिप्लेस करण्याचा खर्च हा खूप जास्त होता. त्यामुळे आम्ही कस्टमरला सजेस्ट केलं की या गाडीचा स्टेअरिंग रॅक आम्ही तुम्हाला रिपेअर करून देतो. आम्ही या गाडीचा स्टेअरिंग रॅक रिपेअर केला आणि रिपेअर केल्यानंतर हा गाडीमधला प्रॉब्लेम जो होता गाडी राईटला किंवा लेफ्टला ओढणे हा सुद्धा सॉल्व झाला आहे आणि गाडीच्या सस्पेन्शनमधला पूर्ण आवाज निघून गेलेला आहे. आता मी तुम्हाला थोडं डिटेलमध्ये दाखवतो की आम्ही या गाडीमध्ये काय काय काम केलं. हे आत्ता तुम्ही पार्ट बघताय हे जुने पार्ट आहेत जे गाडीमधले आपण रिप्लेस केलेत. हे फ्रंटचे शॉक ऑब्झर्वर दिसत आहेत. हे शॉक ऑब्झर्वर लीक झालेले होते आणि पूर्णपणे वीक झालेले होते, त्यामुळे हे बदलणं गरजेचं होतं. शॉक ऑब्झर्वरमध्ये स्ट्रट किट जे रबर पार्ट येतात ते रबर पार्टसुद्धा खराब झाले होते. शॉक ऑब्झर्वरचे स्ट्रट माउंट होते ते खराब झालेले होते. गाडीचे दोन्ही लो राम आपण रिप्लेस केलेत, हे लो रामसुद्धा खराब झालेले होते. नंतर स्टॅबिलायझर लिंक आहे, स्टॅबिलायझर बार बुश आहेत, रॅक एंड, टायर रॉड आहे, जे काही फ्रंट सस्पेन्शनशी रिलेटेड जे काही पार्ट होते ते आपण सगळे या गाडीमध्ये चेंज केले. गाडीवरती फिटिंग केलेले मी तुम्हाला पार्ट्स दाखवतो. इथं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल आणि शॉक ऑब्झर्वर नवीन टाकलेत. त्यानंतर रबर पार्ट्स जे येतात, स्प्रिंगचा खालचा रबर, त्यानंतर वरचा रबर, त्यानंतर स्ट्रट किट, स्ट्रट माउंट हे आपण चेंज केलेलं आहे. बाकी सस्पेन्शन पार्ट्स मी तुम्हाला खालून दाखवतो. गाडीच्या खाली सेफ्टीसाठी सेफ्टी गार्ड लागलेला असतो जो इंजिनला प्रोटेक्ट करतो. तो गार्ड आपण काढलेला आहे. तो गार्ड काढल्यामुळे तुम्हाला बघणं सोपं जाईल. हा नवीन लो राम दिसतोय जो आपण गाडीमध्ये टाकलेला आहे. त्यानंतर बॅक साईडनी बघितला तर स्टॅबिलायझर लिंक चेंज केले आहे. स्टॅबिलायझर लिंक नवीन दिसतील. स्टेअरिंग रॅक एंड, टायर रॉड एंड हे सुद्धा आपण चेंज केलेले आहेत. फ्रंट सस्पेन्शनची रिलेटेड जेवढे काही या गाडीमध्ये पार्ट होते हे सगळे पार्ट्स आपण कवर केलेले आहेत आणि ते सगळे पार्ट्स चेंज केलेले आहेत. यामुळे गाडीमध्ये जो काही सस्पेन्शनची रिलेटेड प्रॉब्लेम होता तो पूर्णपणे 100% सॉल्व झाला. इंजिन गार्ड फिटिंग झालेला आहे. गाडी रेडी झाली आहे. आपण फायनल ट्रायलला निघालो आहे. गाडीचं सस्पेन्शन काम केल्यानंतर आता ट्रायलला आलो आहे आपण. गाडीमध्ये मी हात सोडून गाडी चालवतोय पूर्णपणे. गाडी पूर्ण स्ट्रेट जाते. लेफ्ट राईटला जी गाडी ओढत होती ते पूर्णपणे बंद झालेलं आहे.
बघू शकताय तुम्ही. सस्पेन्शनचा आवाज पण पूर्णपणे बंद झालेला आहे. इंटेरियर क्लिनिंग गाडीमधलं कंप्लीट झालेलं आहे. पॉलिश झाल्यानंतर गाडीमध्ये इंजिन गार्ड फिटिंग करायचं काम पेंडिंग जे होतं ते आपण कंप्लीट करून घेतलेलं आहे. त्यानंतर सस्पेन्शन काम झाल्यानंतर गाडीची बॅलेन्सिंग आणि अलाइनमेंट करणं गरजेचं असतं. चारही व्हील बॅलेन्सिंग करून आपण गाडीची अलाइनमेंटसुद्धा करून घेतलेली आहे. गाडी आता कस्टमरला देण्यासाठी 100% रेडी आहे. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि अशा नवीन नवीन कंटेंटसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. तुमच्या गाडीशी रिलेटेड जर काही काम असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. आम्ही SP's मॉडिफिकेशन सांगली येथे तुमच्यासाठी कधीही अवेलेबल आहोत.